भाजप जिल्हाध्यक्षांनी कुडाळ नगरसेवकांचं निलंबन केलंय। त्यानंतर भाजप शिवसेना वाद झालेला दिसून आला। यावर मंत्री नितेश राणेंनी प्रतिक्रिया दिली आहे। पाहूयात ते काय म्हणाले। मला असं वाटतं की आमच्या जिल्हाध्यक्षांनी त्याच्याबद्दल भूमिका मांडलेली आहे। पक्षाच्या सगळ्या नियमामध्ये चौकटीत राहून जिल्हाध्यक्षांनी सगळे नियम पाळलेले आहे। शेवटी आमच्या जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख आणि आमचे नेते आहेत ते, म्हणून त्यांनी एकदा भूमिका मांडली, त्यांनी एकदा निर्णय घेतला, तो मला असं वाटतं आमच्या सगळ्यांचं त्याला समर्थन आहे। पक्षशिस्त आणि पक्षामध्ये असलेले जे नियम कायदे आहेत ते माझ्यासकट सगळ्यांना लागू आहेत, म्हणून जे त्या नियमाअंतर्गत येतील, जे ते नियमाचा भंग करतील त्याच्यावर कारवाई होणारच आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या जिल्हाध्यक्षांनी कारवाई केलेली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।